बालुशाही। रसरशीत आणि मस्त खुसखुशीत अशी बालुशाही बनवण्यासाठी खूप सारे टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत। जरी तुम्ही पहिल्यांदा ही बालुशाही बनवत असणार तरी सुद्धा अगदी परफेक्ट अशी तुमची देखील बालुशाही तयार होईल। त्यासाठी खूप साऱ्या टिप्स व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। मी इथे 1 किलो मैद्याच्या प्रमाणात ही बालुशाही बनवलेली आहे आणि कपने म्हणाल तर बरोबर 7 कप इतका हा मैदा इथे आलाय। आता यामध्ये आपल्याला तुपाचे मोहन घालायचे, थंडच तुपाचं मोहन घालायचं। मी हा 120 ml चा कप आहे, त्यात थोडंसं तूप इथे कमी म्हणजे बरोबर 110 ml इतकं हे तूप आपल्याला यामध्ये घालायचंय। मी लक्षात ठेवा, तूप हे अशा पद्धतीचं वितळलेलंच असावं, घट्टसर तूप वापरायचं नाही। आता त्यामध्ये आपल्याला घालायची बेकिंग पावडर। केक बनवण्यासाठी जी पावडर वापरतो तीच पावडर इथे वापरायची आहे। पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे इतकी यामध्ये बेकिंग पावडर घालायची, चिमूटभर मीठ घातले। आता हे तुपाचे मोहन त्या संपूर्ण मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचे। दोन्ही हातांनी छान आपल्याला हे तुपाचे मोहन चोळून घ्यायचंय, म्हणजे छान खुसखुशीत अशी ही बालुशाही तयार होते। हे बघा, अशा पद्धतीने थोडेसे पीठ हातात घेऊन त्याचा मुटका बनवून बघायचा। हे बघा, अगदी परफेक्ट आपलं हे ते तुपाचं मोहन त्या पिठाला लागलंय। आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय। एकूण मला किती पाणी लागले हे सुद्धा मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेलच। ह्या कपाच्या साहाय्याने मोजूनच मी यामध्ये थोडे थोडे पाणी घालत याचा आता पीठ भिजवून घेते। तर सर्वात महत्त्वाची टीप पीठ भिजवताना अशी की पीठ आपल्याला जास्त कस लावून भिजवायचं नाही। हे पीठ अगदी हलक्या हाताने फक्त एका जागी जमा करून त्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे। जास्त याला कस लावायचं नाही। ज्या पद्धतीने आपण पुरी किंवा चपातीचं पीठ भिजवतो तसं न भिजवता व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने ते फक्त एका जागी जमा करून याचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे आणि थोडे थोडे पाणी घालत हे पीठ भिजवून घ्यायचे। पीठ खूप जास्त पातळ देखील भिजवायचं नाही। बघा, व्हिडिओमध्ये दाखवते ह्या पद्धतीने बघू शकता। अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने हे पीठ एका जागी जमा करून अशा पद्धतीने मी त्याचा गोळा इथे बनवून घेतला। आता इथे अजून थोडेसे 2-3 चमचे पाणी घालून पुन्हा व्यवस्थित हे पीठ मी भिजवून घेते। ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे। अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय। तर पीठ इथे व्यवस्थित भिजलं गेलंय। अशा पद्धतीने जर आपण पीठ भिजवून घेतलं तर आतपर्यंत मस्त रसरशीत अशी आपली ही बालुशाही तयार होते। आता हे पीठ आपल्याला साधारण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचंय, म्हणजे ते व्यवस्थित सेट होईल। तर तोवर आता आपण बालुशाहीसाठी लागणारा पाक बनवून घेऊयात। पाक बनवण्यासाठी मी इथे त्याच कपाने मोजून बरोबर 5 कप इतकी साखर घेतली आहे आणि त्यामध्ये 2 कप पाणी घालायचंय। माझी जास्त प्रमाणात बालुशाही आहे त्यामुळे एवढी साखर मला लागेलच। जर तुम्हाला कमी प्रमाणात ही बालुशाही बनवायची असेल तर त्याचा देखील व्हिडिओ याआधी अपलोड केला आहे, त्याची लिंक तुम्हाला वरती आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल। आणि यामध्ये आता मी 4 ते 5 वेलदोडे ठेचून घेतले, ते यामध्ये टाकून घ्यायचे। अख्खेच वेलदोडे मी यामध्ये थोडेसे ठेचून टाकून घेतले। आता हे बघा, 10 मिनिटांनंतर पीठ देखील आपलं व्यवस्थित सेट झालंय। आता अजून एक यामध्ये महत्त्वाची टीप अशी की इथे आपल्याला कट फोल्ड मेथड वापरायची। अशा पद्धतीने जर ही मेथड वापरून बालुशाही बनवली तर मस्त रसरशीत आणि छान लेयर्स असलेली ही बालुशाही तयार होते। अशा प्रकारे हाताने मी इथे हे पीठ दाबून घेतले आणि त्यानंतर चाकूच्या मदतीने कट करून पुन्हा ते एकावर एक पीठ ठेवायचे आणि पुन्हा त्याला कट करायचं व पुन्हा त्यावर ठेवायचं। असं 4 ते 5 वेळा आपल्याला करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशा लेयर्स या पिठाला येतात। बघू शकता तुम्ही। अशाच पद्धतीने मी इथे 4 ते 5 वेळा हे पीठ कट आणि फोल्ड मेथड वापरून हे बघू शकता अशा पद्धतीने कट करून घेतले। आता इथे बघा, पाक देखील इथे उकळायला सुरुवात झाली आणि वरती अशा पद्धतीने ह्या साखरेची मळी निघते, म्हणजे हा फेस येतो तो आपल्याला इथे काढून घ्यायचा आहे। म्हणजे त्या साखरेमध्ये जी घाण असते ती सर्व वरती येते आणि ती फेसच्या मार्फत वर येते आणि ती आपल्याला काढून घ्यायची। पाक होतोय तोवर मी इकडे कट फोल्ड मेथड सुद्धा इकडे सोबतच करून घेते। आपल्याला पाक आता किती वेळ ठेवायचा आहे गॅसवर, तर
एक उकळी येईपर्यंत गॅस हा फुल ठेवायचा। एक उकळी आली की त्यानंतर गॅस कमी करायचा आणि कमी आचेवर 6 ते 7 मिनिटं आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे। आता कट फोल्ड मेथड आपली इथे वापरून झाली। आता याच्या आपल्याला छोटे छोटे आकाराचे पेढे तयार करून घ्यायचे। एकसारख्या आकाराची बालुशाही तयार व्हावी यासाठी हे बघा मी अशा पद्धतीने त्याला कट करून घेतलं आणि चाकूच्या मदतीने त्याच्या आता एकसारख्या आकाराचे बघा अशा पद्धतीचे गोळे किंवा पेढे हे तयार करून घेतले। आता हातावर घेऊन अगदी हलक्या हाताने याचा आपल्याला इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे। लाटी करतो त्या पद्धतीने आणि सोबतच आपला इथे पाक सुद्धा होतोय। एक 7 ते 8 मिनिटं झाली आहेत आणि पाक व्यवस्थित शिजला गेलाय। पाकाचा आपल्याला इथे एक तारी वगैरे पाक बनवायचा नाही, फक्त चिकटसर स्वरूपाचा आपल्याला हा पाक हवाय। एक तार होणार आहे त्याआधीच आपल्याला हा गॅस बंद करायचा आहे। इथे आपला हा पाक तयार झालाय। अगदी चिमूटभर मी ते खाण्याचा रंग घातलाय, ते घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा। लिंबूचा रस घातल्यामुळे काय होईल, पाकाला मध्ये क्रिस्टल तयार होणार नाही आणि तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं असेल की बालुशाहीवरती साखरेचा थर जमा होतो तर तो होणार नाही। आता ही लाटी करून झाली की हे बघा हाताच्या तळव्याच्या मदतीने आपल्याला त्याला दाबून घ्यायचंय आणि त्यानंतर एक लाटणं घ्यायचं आणि त्याच्या मदतीने याच्या आतमध्ये आपल्याला ह्या बाजूपासून तर त्या बाजूपर्यंत होल तयार करून घ्यायचंय। अशा पद्धतीने हे बघा अशा प्रकारे होल तयार करून घेतलं आणि आता ही इथे बालुशाही तयार झाली आहे। अशाच पद्धतीने आता सर्व बालुशाही मी इथे तयार करून घेते। लाटी करताना हलक्या हाताने बघा अशा पद्धतीने गोलाकार करून लाटी करून घेतली, त्यानंतर त्याला प्रेस द्यायचा। दाब देणं हे खूप महत्त्वाचं आहे। जर अशा पद्धतीने तुम्ही दाबले नाही तर ही बालुशाही तेलामध्ये घातल्यावर ती सुटी होते आणि तिचा आकार हा व्यवस्थित राहत नाही, म्हणून ही ट्रिक सुद्धा नक्की लक्षात ठेवा। अशा पद्धतीने दाब देणं हे खूप गरजेचं आहे। त्यानंतर लाटण्याच्या मदतीने अशा प्रकारे त्याला दोन्ही बाजूपर्यंत होल तयार करून घ्यायचं। आता मी एक 7-8 बालुशाही आधी गोळे तयार करून घेतले, त्यानंतर सर्वाला लाटण्याच्या मदतीने होल तयार करून घेते। मी तेल इथे 2 कढईंमध्ये गरम करून घेतलंय, म्हणजे कारण जास्त प्रमाणात मी इथे बालुशाही बनवते म्हणून 2 कढईमध्ये गरम केले म्हणजे पटकन होईल, कारण बालुशाही तळण्यासाठी खूप जास्त प्रमाणात वेळ लागतो। जर तुमच्याजवळ मोठी कढई असेल तर तुम्ही एकाच कढईमध्ये सुद्धा तळून घेऊ शकतात। आता तेल सुद्धा आपल्याला खूप गरम नकोय, अगदी हलकं तेल ठेवलं की लगेचच 2 मिनिटांनी आपल्याला यामध्ये बालुशाही तेलात सोडायची। बघू शकता मी त्यामध्ये बालुशाही घालते तरी सुद्धा त्याला बुडबुडे काही 1-2 मिनिटांनंतर यायला सुरुवात होतात, लगेचच त्यात बुडबुडे येत नाही, म्हणजे तेल हे अगदी कोमट आहे। त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये बालुशाही सोडून घ्यायची। दोन्ही कढईंमध्ये मी मावतील इतक्या बालुशाही टाकून घेतल्या। तेल हे बघा तेल अगदी हलकं कोमट आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे। अगदी मंद आचेवर आपल्याला ह्या बालुशाही तळून घ्यायच्या आहेत। तेलात सोडल्यानंतर लगेचच बालुशाहीला हात सुद्धा लावायचा नाही, ती बघा थोड्या वेळानंतर आपोआप तेलावरती येते, म्हणजे खालची बाजू ही तळली गेली असं समजायचं आणि त्यानंतर चमच्याच्या मदतीने ही बालुशाही उलट करून दुसरी बाजू सुद्धा सारख्याच पद्धतीने अगदी कमी आचेवर आपल्याला इथे तळून घ्यायचे। बघू शकता छान असा रंग आपल्या इथे बालुशाहीला आलाय। अशा पद्धतीने बदामी रंग आला की त्यानंतर तेलामधून आपल्याला बालुशाही काढून घ्यायचे। अगदी कमी आचेवर आणि मस्त थंड अगदी कोमट तेलामध्येच आपल्याला ही बालुशाही तळून घ्यायची, तरच ती आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते। आता ही गरमागरम बालुशाही आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायची आहे, पण पाक सुद्धा आपल्याला हलका कोमट हवा आहे। हलका कोमट पाक आणि त्यामध्ये ही तेलामधून लगेच काढून घेतलेली बालुशाही त्यामध्ये सोडायची। गरम बालुशाही कोमट पाकामध्ये घालायची, तरच पाक हा आतपर्यंत जातो आणि मस्त रसरशीत अशी ही बालुशाही तयार होते। आता हे बघा खालची बाजू 1-2-3 मिनिटं पाकात ठेवायची, त्यानंतर चमच्याच्या मदतीने उलट करून वरची बाजू सुद्धा पुन्हा 2-3 मिनिटं असं 5 ते 6 मिनिटं पाकामध्ये आपल्याला ही बालुशाही ठेवायची। त्यानंतर ती आपण बालुशाही काढून घेऊयात। एक 5-6 मिनिटं पाकामध्ये बालुशाही ठेवल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने मी इथे टूथपिक घेतली आणि त्याच्या मदतीने आपण ही बालुशाही काढून घेऊयात। बघू शकता मस्त छान अशा लेयर्स आपल्या बालुशाहीला इथे आल्या आहेत आणि मस्त रसरशीत आणि दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसते। हलवायला सुद्धा मागे टाकाल अशी बालुशाही तुम्ही सुद्धा घरच्या घरी नक्कीच बनवू शकतात।
खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे। बालुशाही बनवणं हे अगदी सोपं आहे, फक्त तळण्यासाठी त्याला खूप जास्त वेळ लागतो। साधारण एक बॅच तळण्यासाठी 25 ते 30 मिनिटं लागतात। तेवढे पेशन्स असणं खूप गरजेचं आहे। अशाच पद्धतीने सर्व बालुशाही मी इथे तयार करून घेतली। सजावटीसाठी त्यावर थोडेसे पिस्त्याचे काप घातले। बघू शकता छानच अशी हलवाईकडे मिळते त्यापेक्षाही मस्त सुंदर आणि हायजिनिक अशी आपली ही बालुशाही घरच्या घरी तयार झाली आहे। एक बालुशाही तुम्हाला इथे तोडून सुद्धा दाखवते। मस्तच। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा। अशाच सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी फॅमिली रेसिपीजला सबस्क्राइब करा। कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की कळवा। तोपर्यंत बाय बाय।